भारतीय जनता पार्टी माझगाव, नॅशनल रूरल हेल्थ मिशन सिंधुदुर्ग व राणी जानकी साहेब वैद्यकीय संस्था सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमाचे उद्घाटन RK सावंत यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी व्यासपीठावर तालुकाध्यक्ष महेश सारंग, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, जिल्हा परिषद सदस्य श्वेता कोरगावकर, उमाकांत वारंग, धनश्री गावकर, अजय सावंत, ॲडव्होकेट रणशूर, दादू कविटकर, अमित परब, निशांत तोरसकर आदी उपस्थित होते। या शिबिराचा लाभ 240 लोकांनी घेतला। पंडित दीनदयाळ उपाध्यायांचं कार्य म्हणजे पंडित दीनदयाळ म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीचे संस्थापक आणि या संस्थापकांचं एक कार्य होतं। हे कार्य आज आमच्या माझगाव गावातील सर्व कार्यकर्ते धनश्रीताई असून दे किंवा अजय सावंत असून दे की आपले सर्व एकूण अध्यक्ष आहेत सर्वांनी आज या गावात सुरुवात केली। तर सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की आज एवढं मोठं हे कार्य आहे या आरोग्य शिबिरात या आज प्रथमच आपल्या गावात चालू झालेलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टी ही संपूर्ण देशात राज्यात आज काम करत असताना वेगवेगळ्या विकास कामांचे निधी आणलेले आहे। तो पण तुमच्या माध्यमातून ह्या आरोग्य शिबिरामार्फत आम्ही पोहोचवलेला आहे। आज संपूर्ण जो आज जिल्हा आहे हा हळूहळू भाजपमय व्हायला लागला आहे, कारण ज्या आज आमच्या त्या गव्हर्नमेंटनी वेगवेगळ्या आरोग्यावर जे निधी आणलेला आहे, आता मुख्यमंत्री सहायता निधी निधी आहे या एखाद्या आपल्या गरजू व्यक्तीला दुर्धर आजारावर आधी सर बोलले असं जर असेल तर काहीतरी फंड्स मिळालं पाहिजे। नक्कीच सर आमच्या कार्यालयामध्ये ती आम्ही म्हणजे सोय केलेली आहे। त्याचा जर कोण एखादा आजारी व्यक्ती असेल तर आम्ही त्यांना जो मुख्यमंत्री सहायता निधीपर्यंत 3 लाख रुपये आपण या संपूर्ण या आजाराला मिळवून देतो आणि तात्काळ जर सर्व्हिस पाहिजे असेल तर आम्ही इकडे आपले शेटे डॉक्टर म्हणून आहेत त्यांना संपर्क आपला जर एखादा प्रस्ताव आला तर ते डायरेक्ट म्हणजे मंजूर व्हायच्या आधी पण आपण त्या हॉस्पिटलला ते आपण उपचार करायला सुरुवात करायला लावतो। आता एक आपले कोरोनाची पेशंट आमची म्हणजे माझी नातेवाईक होती, एकदम त्यांना गरज होती तर आज त्यांनी आपल्या तात्काळ म्हणजे त्यांना पॅन्ट्राइटचा अटॅक आला, त्यांना मंगेशकर हॉस्पिटल आहे पुण्याचं, तर म्हणजे एका दिवसातच त्यांना कारवाई चालू करून घेतली। जर तुमच्या डॉक्टर आता आपले सर्व डॉक्टर असे जर पेशंट कोण आपल्याकडे आढळले तर नक्कीच माझा नंबर घ्या आणि त्या पेशंटला जर आमची काही भारतीय जनता पार्टीची काय जर गरज भासली तर आपण ते तात्काळ आपण त्याच्यातून लवकर आपण करून घेऊ। म्हणजे तो पेशंट कुठे काय त्याला आपला भारतीय जनता पार्टीचा जो सेवेचा जो आज रस घेतलेला आहे तो आम्ही नक्कीच आपल्या मार्फत आपण पूर्ण करू। भारतातील गरीब जनतेला एखादा दुर्धर आजार झाला तर हे शक्य नाही आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी माझगावने हा जो स्तुत्य उपक्रम आयोजित केलेला आहे त्याला खरोखरच मनापासून शुभेच्छा देतो, कारण गरिबांसाठी हा एक उपक्रम चांगला आहे आणि असे उपक्रम फक्त माझगावमध्येच नाही तर गावागावामध्ये आयोजित करून आपल्या गरीब जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यावी याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो। सर्वांचे मी आभार मानते की माझ्या शब्दावरती सर्वांनी एवढं हे सहकार्य केला आणि तुमचं असं सहकार्य माझ्या पाठीशी राहू दे, जेणेकरून भारतीय जनता पार्टीच्या आमची सर्व टीम सारंग साहेब आम्ही सगळेजण मिळून लहान मोठे असे कार्यक्रम करत राहू तुमच्या सेवेसाठी, एवढंच म्हणेन।